हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर हे बघा, आज मी फणसाची कुयरीची भाजी करणार आहे। तर हे बघा, ह्याप्रमाणे मी अशा तुकडे करून घेतलेले आहेत। हे आता आपल्याला 3 शिट्या करून उकडून घ्यायचे आहेत। तर चला हे आपण आधी उकडायला टाकूया। हे बघा, ह्यात आपण कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत। त्यात आपण थोडं चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत। आणखी थोडंसं टाकूया। आणखी थोडंसं आपल्याला 1 चमचाभर तेल टाकायचं आहे। म्हणजे काय होईल सांगा, आपल्या कुकरला ते डिंक असतो ना फणसाचा, तो चिकटणार नाही आहे। आणि ह्याला आता आपण 3 शिट्या करून घेऊया। चला तर आपण भेटूया थोड्या वेळाने। ह्या बघा, ते आपल्या इथे कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहेत। ही तिसरी शिटी होते। मग आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपल्या ज्या पुऱ्या आहेत शिजायला घातलेल्या, त्या थंड होईपर्यंत वाट बघायची। थंड झाल्या का आपल्याला त्या व्यवस्थित साफ करून घ्यायच्या आहेत। मी आधी साफ करून घेत नाही, शिजून झाल्यानंतरच करते। हे बघा, आपली आता व्यवस्थित शिजून झाली आहे। तर चला आपण आता भेटूया थोड्या वेळाने। आणि आपल्याला या फणसाच्या भाजीत कुयरीच्या आपण चणे घालणार आहोत आज। हे बघा, तर हे पण आपण शिजवून घेऊया आधी आणि नंतर भेटूया। हे बघा, आपल्या आता कुयऱ्या मस्तपैकी 3 शिटीत शिजलेल्या आहेत। हे आता मी हे दाते आहेत ना, हे आता सुरीने कापून घेणार आहे। हे शिजल्यामुळे की नाही, हे दाते आपल्याला व्यवस्थित काढता येतात। आणि कच्चे असताना आपण काढायला गेलो तर ते निघत नाहीत, म्हणून हे मी शिजल्यानंतर काढून घेणार आहे। तर चला आता हे साफ करून घेते आणि मग तुम्हाला भेटते। हे बघा, आपले असा कुयरी आपण साफ करून घेतलेले आहे। हे बघा, हे ते दाते असतात ना, ते सगळे व्यवस्थित असे निघालेले आहेत। आणि या तुम्ही चेचून पाट्यावरती सुद्धा चेचू शकता, पण हे जरा माझे थोडीशी एकदम कोवळी असल्यामुळे शिजली गेली ती। हे बघा, हाताने सुद्धा आपल्याला असं हे करता येतं। असं दाबून घ्यायचं, पूर्ण जास्त जोर नाही लावायचा, हळूवार असं। हे बघा, आपल्याला फक्त हे दाते असे हे दिसतात ना पांढरे, हे दात, ते फक्त असे सुटे करून घ्यायचे आहेत। जास्त जोरात दाबून आपल्याला हे करायचं नाही आहे। दाखवते मी तुम्हाला। हे बघा, सहजच आपले हे निघून जात आहे। हे बघा, वेगळे होतात। हे बघा, आपले आता व्यवस्थित हे हातानेच मी बारीक करून घेतले। तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यात सुद्धा चेचून घेऊ शकता। हे बघा, ह्यात आता आपण हळद टाकायची आहे। मी सगळं लावूनच घेते भाजीला, फोडणीला नाही टाकत, कारण ती जळते मसाला वगैरे आपला, म्हणून थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, जास्त नाही। आपला भाजका मसाला थोडासा, तुम्हाला किती तिखट पाहिजे असेल त्याच्यावर अवलंबून। आणि कोरीला आपण थोडंसं मीठ लावलेलं होतं, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे। आणि हे आपले शिजवलेले चणे, आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। हाताने असं व्यवस्थित लावून घेतलं ना का भाजीला मीठ आणि मसाला सुद्धा आपला व्यवस्थित लागतो। आणि ह्याला आपण लसणीची फोडणी देणार आहोत। काय काय जण कांद्याची देतात, मी घालते कांदा, पण अगदी जरासा घालते नॉर्मल। आणि लसूण जादा घालते। तुम्ही जेवढी लसूण जादा घालाल ना, तेवढी ही भाजी टेस्टी होते। हे बघा, आपण आता व्यवस्थित सगळा मसाला लावून घेतलेला आहे। ह्याला आता आपण फोडणीला घालूया भाजीला। बघा, आपण एकदम छोटासा जरासाच कांदा घेतलेला आहे इथे फोडणीसाठी। ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडं, 1 सुकी मिरची घेतलेली आहे लाल, इथे थोडी कोथिंबीर, इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि 8-10 कढीपत्त्याची पानं। तर चला आपण आता भाजी फोडणीला घालूया। हे बघा, इथे आपल्याला 2 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे। हे बघा, आता आपण ह्यात 1 चमचा मोहरी टाकणार आहोत। जिरं टाकायचं आहे 1 चमचाभर। कांदा आणि लसूण, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग, सगळं आपल्याला एकत्र
परतच राहायचं आहे बघा. आपण या फोडणीवर जर मसाला टाकला ना तर ते बाईनं जळू शकतो, म्हणून मी भाजीला लावून घेतला आहे सगळा मसाला. आणि आता आपल्याला एक मिरची आपण जी घेतली आहे सुकी ती टाकणार आहोत. हे बघा आपली आता लसूण लाल होत आलेली आहे. ह्यात आता आपण भाजी टाकूया. आणि आता परतून घेऊया. गॅस मंद ठेवायचा आहे 1-5 मिनिटासाठी. आपली आता भाजी इथे व्यवस्थित परतून झाली आहे. ह्यावर आपण आता आपण किसून घेतलेलं आहे जे ओलं खोबरं ते घालणार आहोत आणि कोथिंबीर. आणि याला आपण 5 मिनिटं असंच व्यवस्थित परतायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि आपल्याला वरती 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आपली इथे आता 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपली भाजी बघूया झाली काय. तर ही बघा मस्तपैकी अशी आपली कुयरीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ताई नक्की करून बघा. ह्या पद्धतीने छान चविष्ट अशी भाजी होते कुयरीची. ह्याला कोकणी म्हणजे कोकणी पद्धतीत ना पूस भाजी म्हणतात, म्हणजे पौष महिन्यात होणारी भाजी. आम्हाला जरा उशिराच मिळाली आहे भाजी ही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. हे बघा आपली आता भाजी इथे तयार आहे.